अनिता राज आणि संजय दत्त यांच्यावर चित्रित झालेलं गाणं आहे आणि मास्टरपीस फ्रॉम RD म्हणजे पंचमदा असं हे गाणं आहे. एकदम हाय ऑक्टेव सॉन्ग आहे. आणि मॅडमकडे ज्या आता मी मगाशी म्हटलं की त्यांना एक एक्स्ट्रा बॅच चालू करायला लागली, त्यामध्ये काही त्यांचे शिष्यवर्ग आले आणि या नवीन विद्यार्थ्यांना पण मॅडमनी पोटेन्शियल बघून संधी दिली. तर आपल्यासमोर येत आहे मधुरा भट. या ऐसा समाना होता कुछ भी यहाँ ना होता, मेरे हमराही जो तुम ना होती, मेरे हमराही जो तुम ना होती, ऐसा समाना होता कुछ भी यहाँ ना होता, मेरे हमराही जो तुम ना होती, मेरे हमराही जो तुम ना होती. मौसम ही न आता यूं न छाती घटा, ऐसी गुनगुनाती यूं न गाती हवा. मौसम ही न आता यूं न आती घटा, ऐसी गुनगुनाती यूं न गाती हवा. गुल शबनम की मोती न पिरोती, मेरे हमराही जो तुम ना होती, ऐसा समाना होता कुछ भी यहाँ ना होता, मेरे हमराही जो तुम ना होती, मेरे हमराही जो तुम ना होती. कुछ भी होता ये न होता जो हुआ, हम तुम जो न मिलते तो न छाता ये नशा. होता कुछ भी होता ये न होता जो हुआ, यहाँ मिलके ना दिल से ऐसे खोती, मेरे हमराही जो तुम ना होती,
समा ना होता, कुछ भी यहाँ ना होता, मेरे हमराही जो तुम ना होते, मेरे हमराही जो तुम ना होते. थँक्यू. क्या बात आहे, क्या बात आहे. थँक्यू. तुम्ही पण लवकर क्लास जॉईन करा, इकडे गायला या, मग तुम्हाला पण वन्स मोर मिळेल. काळजी करू नका.